हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं सरकारी क्वार्टरमधलं रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे। तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि सकाळचे जे कामं असतात तर ते झालेत, म्हणजे सकाळचा नाश्ता, पूजा, घरातली साफसफाई, ही जी बेसिक सकाळची कामं असतात तर ते झालेत। आणि लास्ट काम म्हणजे माझं कपडे धुण्याचं असतं, तर ते सुद्धा झाले, कपडेसुद्धा वाळत घातलेत आणि थोडासा वेळ मी मला देते। ह्या सरकारी क्वार्टरमध्ये राहायला आल्यापासून मला वेळ दिलाच नव्हता, कारण का आम्ही सेट होत होतो आणि आता बऱ्यापैकी आम्ही सेट झालो। थोडीफार जी कामं राहिली असतील तर ती हळूहळू करू, नाहीतर बऱ्यापैकी सेट झालेलो आहोत। आणि गरमीसुद्धा खूप असल्यामुळं इतकी इच्छा होत नाही की आपण आपल्यासाठी वेळ द्यावा, आणि दिला तरी तो मेकअप वगैरे राहतसुद्धा नाही, त्याच्यामुळं करण्याची इच्छाच होत नाही। आणि आता इथे केस वगैरे मी माझे धुवून घेतले। 2 दिवसानंतर केस धुवावे लागतात, इतका घाम येतो, सतत घाम येत राहतो। आता फॅनवरती केस सुकून घेते, नाहीतर परत घामाने आणखी चिपचिपीत होतील। सुकून घेतल्यानंतर डायरेक्ट मग वरती बांधेल। तर छान वाटतं आहे। आता कामं वगैरे आवरलेत, फक्त दुपारचा स्वयंपाक करायचा राहिला आहे, तर तो आरामात उशिरा करेन, कारण का जेवायला रुद्राचे पप्पा उशिरा येतात, 2च्या नंतरच येतात, त्याच्यामुळे लवकर स्वयंपाक बनवून ठेवत नाही, गरम गरम 1 तास आधी बनवायला घेते। ड्युटीवरती अवलंबून असतं। आता आज सकाळची मॉर्निंग ड्युटी होती, त्याच्यामुळे 2च्या नंतर ते येतात। जशी ड्युटी असेल तसा स्वयंपाक मी बनवते। तर आता इथे थोडंफार तयार होते, पावडर वगैरे लावते, टिकली लावते। आल्यापासून असा मेकअप केला नव्हता, वेळसुद्धा इतका दिला नव्हता, नुसती सतत कामं आणि आरामच जास्त करत होते, कारण का खूप थकल्यासारखं झालेलं प्रवासामधून। आता थोडंसं बरं वाटतं। व्हिडिओसुद्धा रोजच्या रोज टाकायला कंटाळा येतो, गरमीमुळे काय करण्याची इच्छा होत नाही। तर आता दुपारचा इथे स्वयंपाक बनवायला घेतला, आणि दुपारच्या स्वयंपाकामध्ये आज भेंडीची रस्सा भाजी बनवते आणि सुकीसुद्धा भाजी बनवणार आहे, कारण की जे आम्हाला राशन मिळतं, म्हणजे फ्रेश राशन मिळतं, भाजी मिळते, त्याच्यामध्ये भेंडी जास्त मिळाली होती, तर ती मस्त भाजी होती, कवळी वगैरे होती, त्याच्यामुळे म्हटलं की सुकून जाण्यापेक्षा 2 भाज्या बनवू। एक रस्सावाली भाजी बनवली आणि दुसरी एक सुकी, जशी वाफेवरती आपण भाजी बनवतो तशी। तर जी सुकीवाली बनवली ती काही रेसिपी मी शेअर केलेली नाही आहे, जी रस्सा भाजी केली तर ती जी रेसिपी मी शेअर केली तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये। तर आता भेंडी कट करून घेतली, तुम्हाला जशी पाहिजे तशी लांब किंवा डायमंड शेपमध्ये मी अशी कट करून घेतली, आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायची, हाय फ्लेमवरती थोडी फ्राय करून घ्यायची 2 ते 3 मिनटं, आणि फ्राय करून झाल्यानंतर मग काढायची। आता ही रस्सा भाजी करायची, मग त्यासाठी आपल्याला मसालासुद्धा लागेल। तर मसाल्यासाठी ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धा टोमॅटो, लसूण, आणि माझ्याकडे पिकलेल्या मिरच्या होत्या, तर त्या भिजत घातल्या होत्या 1-2 तास, आणि त्या मिरच्या मी घेतल्यात। तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट बनवू शकता। आता हा रस्सा किंवा तुम्ही सारसुद्धा बोलू शकता, भेंडीचा सार, तर थोडासा झणझणीत करायचा। तर आता मी हे वाटण करून घेते मिक्सरला वाटण फिरून झाल्यानंतर पहिला फॅन लावला, कारण का इतकं गरम होतं की विचारू नका। आणि फॅन पण तिकडे तोंड करून लावला, कारण का इथे गॅस जातो या हवेने, त्याच्यामुळे मग थोडंसं तिकडं केलं, पण त्याची हवा थोडीशी का होईना पण येते। तर आता फोडणी देण्यासाठी इथे एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे, आणि तेलामध्ये जिरं फोडणीला आधी घालायचं, मोहरी असेल तर मोहरीसुद्धा तुम्ही घालू शकता, आणि अर्धा कांदा कट केलेला आहे तर तो घातला आहे। कांदा लाल चांगला होऊन द्यायचा, आणि लाल कांदा झाल्यानंतर मग थोडासा कढीपत्ता घालायचा, कढीपत्ता घालायचाच आहे, त्याच्याने छान अशी टेस्ट येते। तर आता इथे कांदा झाला आहे बऱ्यापैकी लाल। कांदा लाल झाल्यानंतर जो आपण मसाला वाटून घेतला आहे तर तो मसाला या फोडणीत घालायचा, आणि मस्त असा फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये, कारण की मसाल्यासाठी घेतलेलं कोणतंच साहित्य आपण भाजून घेतलेलं नाही आहे, त्याच्यामुळे हा जो वाटण आपण हे जे करून घेतले तर ते व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय चांगलं करून घ्यायचं। अगदी 7 ते 8 मिनटं इतका वेळ लागतो, आणि त्याच्यानंतर मग पाणी घालून परत थोडंसं फ्राय करून घ्यायचं, त्याचा जो कच्चेपणा असतो तर तो गेला पाहिजे। आता अशी मस्त बुडबुडे आल्यानंतर मग आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत। लाल तिखट मी थोडंसं घातलं, थोडासा कलर येण्यासाठी,
आणि हळद घातली, चवीनुसार मीठ, थोडासा किंचित गरम मसाला घालायचा. आणि आता हे सुके मसाले घातल्यानंतर परत व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. त्यातील पाणी पूर्णपणे आटून द्यायचं आणि चांगला मसाला भाजल्यानंतर मग आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. जितका तुम्हाला रस्सा या भाजीमध्ये पाहिजे तितकं पाणी घालायचं, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. तर हे मी घातले, त्या क्वांटिटीनुसार तुम्ही घालू शकता. आता उकळी आल्यानंतर जी भेंडी आपण फ्राय करून घेतले तर एक मस्त अशी उकळी येऊन द्यायची आणि मग ह्या उकळीमध्ये जी फ्राय करून घेतलेली भेंडी आपल्याला घालायची आहे आणि फक्त 5 मिनटं ठेवून गॅस बंद करायचा. इथे आपला भेंडीचा सार किंवा भेंडीची रस्सा भाजी तयार. तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, छान लागते. आणि ह्या भाजीला थोडासा आंबटपणा येण्यासाठी तुम्ही कोकमसुद्धा घालू शकता. कोकम नसेल तर थोडीशी चिंच, काहीतरी आंबट असं घालायचं म्हणजे आणखी छान सार लागतो. तर आता या भेंडीच्या रस्सा भाजीला छान उकळीसुद्धा आले आणि भेंडी तसंही आपण 5 मिनटं फ्राय करून घेतली होती, त्याच्यामुळे मी गॅस बंद केला. बाकीचासुद्धा स्वयंपाक बनवून घेतला. आता फक्त फुलके बनवून घेते गरम गरम, आणि फुलकेसुद्धा छान लागतात, गरम गरम मस्त लागतात. तेलाचा बिलकुल वापर नाही. जर तुम्ही डाएटवरती असाल तर हे फुलके तुम्ही खाऊ शकता आणि मस्त फुलतातसुद्धा. ज्यांचे फुलके फुलत नसतील तर त्यांना एक मी टिप इथे सांगेल. फुलके थोडेसे जाडसर बनवायचे आणि दोन्ही साईडने शेकून घ्यायचे. त्याच्यानंतर मग गॅसच्या शेगडीवरती आपल्याला हे फुलके ठेवून मस्त असे फुलतात. जसे मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवले त्यानुसार तुम्ही करू शकता. तर सर्व फुलके मी याच पद्धतीने बनवून घेतलेत. आधी मलासुद्धा व्यवस्थित असे येत नव्हते, पण आता मी दोन्ही साईडने थोडे थोडे शेकून घेते, त्याच्यानंतर गॅसवरती ठेवते, मग छान फुलतात. आणि हे फुलके बनवण्यासाठी जे रेडीमेड पीठ असतं तर त्याचे फुलके छान बनतात. आणि आपण चपातीसाठी जे चक्कीवरून दळून आणतो तर त्या पिठाचे फुलके नाही खास होत, त्याची चपातीच छान बनते. तर आता सर्व फुलके मी बनवून घेतलेत. इथे पाहू शकता एकदम मस्त फुलत आहेत, दिसायलासुद्धा छान दिसतात, नाजूक आणि खायलासुद्धा हेल्दी. तर आता इथे सर्व फुलके याच पद्धतीने मी बनवून घेतलेत. आणि मेन महत्त्वाचं सांगायचं म्हणजे गावच्यासारखं इथे रोज गाय येत असतात. बैल वगैरे भरपूर आहेत, गुरं भरपूर आहेत, कुणाचे आहेत माहिती नाही, पण रोज येतच असतात. समोर मोठी मोठी झाडं आहेत, ऊन भरपूर असल्यामुळे मग ते सावळीला बसतात. तर त्यांनासुद्धा आता मी इथे आल्यापासून चपाती द्यायला चालू केलं आहे. जे पुण्यामध्ये शक्य नव्हतं तर ते आता इथे शक्य होतं आहे. जी पहिली चपाती बनवली होती तर ते मी आता गाईला देते. आणि इथे 2 गायी आहेत. तर पहिले मी एकच चपाती घेऊन आलेली आणि परत नंतर मग दुसरी एक चपाती घेऊन आली. तर जी घेऊन आली होती तर ती व्हाईट गाईला दिली आणि आता ही दुसरी चपाती मी ह्या तिच्या वासराला, म्हणजे तीसुद्धा गायच आहे, तर तिला देते. गायींनासुद्धा सवय झाली, कारण की क्वार्टरमध्ये खूप साऱ्या अशा महिला आहेत, त्या गायींना खाऊ घालतात. मग पूर्ण स्वयंपाक किंवा एखादी चपाती त्याला साखर लावायची, गूळ लावायचा किंवा तूप लावून चपाती गायीला खाऊ घातलेलं चांगलं असतं. खूप ग्रंथांमध्ये सुद्धा सांगितलं की पहिली चपाती झाल्यानंतर तुम्ही गायीला खाऊ घालू शकता. गाय नसेल तर कोणत्याही प्राण्याला तुम्ही देऊ शकता. तर आता ते पुण्यामध्ये नव्हतं शक्य आणि आता इथे रोज गाय मी आल्यापासून बघते, रोज गाय येते आणि माझ्या आजूबाजूला ज्या राहतात महिला त्यासुद्धा गाईला चपाती किंवा राहिलेलं स्वयंपाकसुद्धा त्या गायींना देतात. तर त्यांनासुद्धा ती सवय झाली, त्याच्यामुळे त्या रोज येतात. आणि आता मी गाईला चपाती देऊन आले. आमचा स्वयंपाकसुद्धा आम्ही दुपारचा करून घेतला. आणि आता रोजच्या रुटीनमध्ये वाढलेलं काम म्हणजे रोज कूलर भरणं. तर आता पाण्याने भरून घेते आणि ह्या दुपारच्या टायमाला थंड पाणी नाही मिळत, कारण की वरतीसुद्धा टाकी तापलेली असते. मग बर्फ टाकायचा पाण्यामध्ये, मग थोडंसं थंड पाणी होतं. आणि आता कूलर भरल्यानंतर मग दुपारचे कपडेसुद्धा सुकून जातात. जे सकाळी कपडे धुतलेले असतात तर ते दुपारपर्यंत सुकतात, इतकं कडक ऊन आहे. तर ते हा कूलर मी नेऊन ठेवला आहे जागेवरती आणि आता कपडे वगैरे काढून घेते. पाणी जे सांडले लादीवरती तर ते पुसून घेते. आणि ह्या लाद्या अशा आहेत की पाणी वगैरे सांडलं की लगेच पाय आपला घसरतो, त्याच्यामुळे सतत ड्राय ठेवाव्या लागतात. तर आता ही दुपारची सुकलेली माझे कपडे काढून घेते आणि एकदम शांत दुपारचं वातावरण, कोणी बाहेर पडत नाही, सगळे आपापल्या घरामध्ये असतात.
मग कोणी आराम करतं, तर कोणी काही ना काहीतरी करत असतं, कोणी मुलांचा अभ्यास घेत असतं. घरात बसून काही ना काहीतरी करत असतं, पण बाहेर कोणी पडत नाही अजिबात, अगदी 5-5:30 वाजेपर्यंत. आणि आता इथे ना मी हे पडदे लावून घेते, कारण का दिवसभर मास्क्या खूप त्रास देतात. उजेड पण भरपूर असतो आणि ह्या लाद्या थंड असतात, त्याच्यामुळे या गारव्याला त्या आतमध्ये येतात बसायला. त्याच्यामुळे थोडासा मी अंधार करते, थोडं का होईना त्या जातीला, नाहीतर खूप त्रास देत असतात. तर इथे मी हे पडदे लावून घेतलेत, तात्पुरते लावून घेतलेत, कारण का हा व्हाईट पडदे आहेत, तर ते लगेच बाहेर खराब होतील. जोपर्यंत मी दुसरे पडदे आणत नाही तोपर्यंत हे लावलेत. थोडं का होईना पण या मास्क्या थोडा त्रास कमी देतील. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.